नमस्कार. आजचं दैनिक गोमंतक तुम्ही वाचलं असेलच. त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. आजची पहिली बातमी आहे, हॉलिवूड अभिनेते निर्माते अशी ख्याती असलेले मायकेल डग्लस यांना सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. गोव्यात होणाऱ्या 54व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. या वर्षाच्या सुरुवातीला डग्लस यांना कान चित्रपट महोत्सवादरम्यान इंडियन पॅव्हेलियनमध्ये मार्चे डू फिल्म याने सन्मानित करण्यात आले होते. याआधी त्यांना 2 अकादमी पुरस्कार, 5 गोल्डन ग्लोब पुरस्कार आणि 1 एमी पुरस्कार देखील मिळाला आहे. गोव्याच्या अर्थकारणात कृषी हे एक प्रमुख क्षेत्र आहे. मागील काही वर्षात कृषीला चालना मिळाली आहे. राज्यात अन्नधान्य, भाजीपाला तसेच इतर खाद्यपदार्थांच्या अनुषंगाने स्वयंपूर्ण व्हावे यासाठी राज्य सरकारद्वारे विविध योजना तसेच उपक्रमही राबवण्यात येत आहे. राज्यात खरीप तसेच रब्बी पिके मोठ्या प्रमाणात घेतली जात आहे. कुळागर, काजू या प्रकारच्या पिकांचीही लागवड इथे होते. एकूण 1,43,561 हेक्टर क्षेत्रफळाची लागवडीखाली आहे. ही आनंदाची बातमी आहे. काणकोण येथील नदीवरील बंधारे वेळीच अडवण्यात यावे तसेच नदीपात्रातील गाळ उपसण्यात यावा अशी मागणी तेथील शेतकरी वर्ग करीत आहे. बंधाऱ्यात पाणी अडवण्यात उशीर झाल्यास पिके हातात येण्यावेळी पाण्याची टंचाई भासते. यावेळी ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत सर्व बंधारे अडवण्यात यावे अशी मागणी युवा शेतकरी प्रसाद वेळीप यांनी केली आहे. गेल्या वर्षी ही प्रक्रिया जानेवारीपर्यंत लांबली होती, ज्याचा पिकांवर खूप मोठा परिणाम झाला होता. तर ह्या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या बातम्या असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.